मित्रांनो हे बघा, एवढे तर आपण भेटलेत. जर इथला पाणी सुकला असता, हे बघा किती आहेत, असे साठण असतं ते बघा एका एका जागेत असे. देवर चांगलं आहे. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आम्ही आज चाललो सकाळी सकाळी लोळगे आणू. लोळगे म्हणजे काही लोक ते का खुबे बोलतात आणि काही लोक काय ते गोल असतात, ते काहीतरी म्हणतात, ते का शंकासारखेच असतात ते लोळगे. आका पण माहिती, पण आज विशाल म्हणाक लागलो आपण लोळग्याक जाऊया. तर चला जाऊया. विशालचं पण चॅनल आहे, विशाल साळकर ब्लॉग होय ना रे? VS ब्लॉग की विशाल साळकर ब्लॉग? विशाल साळकर ब्लॉग. तर विशालचं पण चॅनल नक्की जाऊन बघा आणि सबस्क्राईब करा. आणि आता आपण जाऊया लोळग्याक, जाऊया ना गावतील म्हणजे. आणि मी आणून लोळग्याची चिली बनवतोय, तर आपण ह्याच्यातच त्याची रेसिपी पण बघायची. बरोबर, तू काय बनवता? चिली आधी तुझी खाऊन बघतलंय, नंतर मी बनवतो. ओके, जातात. मग मी चिली बनवतोय. तो येता एक, तू येतो काय लोळग्याक? हो, भाजी आम्हाला सांगता. आम्ही चिली बनवतो. चला तर जाऊया, बघूया आपल्या किती भेटतात. तर मित्रांनो, फायनली आम्ही आता नदीजवळ येऊन पोचलो. आणि या साईडला पुढे जाऊन ते लोळगे आपल्या काढूचे आहेत. विशाल चालत चालत येता, कारण विशाल पण व्हिडिओ बनवता आणि मी पण बनवतलोय. तर आता जाऊया. आणि आपल्या पलीकडे जायचं होता, पण पलीकडे आता होडी नाही आपल्याजवळ. गाडी आपली इथे लावूया आणि जाऊन पुढे बघूया. इथे पाणी पण वाहतं किती जोरात. आपल्या ह्या साईडला जाऊचा, अजूनही पाणी सुकला नाही. तर सुकात चला बघूया. बघा असे डोल लावलेले ते बघा. आणि या साईडने आपण खेकडे वगैरे पकडतो. या साईडला क्वचित कधीतरी जातो, कारण आपली होडी या साईडला नाही. या साईडला आपण ते इथपर्यंतच होडी आता, तर नंतर बांधा पूर्ण. तर जाऊया आता, जाऊया ना. चल पुढे जाऊ काय, गाडी राहून द्यावेस. हां चल. मित्रांनो, गाडी मागे लावलो आम्ही. आणि या साईडने बाजूसून सगळे काटे काटे आहे, त्यामुळे रिक्समधला नको घेऊया. आपण मागेच लावून येऊया गाडी. आणि आता पुढे जाऊन एक जागा, तिथून उतरायचं. अजून पाणी आहे, नाही तर ते भाट पडतली इथे पूर्ण या साईडला. चिखल पण हा आणि बुळबुळीत पण हा. मित्रांनो, इथे आपल्या आतमध्ये शोधूचे होते. शोधूचे म्हणजे बरेच गावतात, पण ते आता पाणी अजून सुकला नाही. हैसून पहिली आमची वाट होती रे जाऊची. जाऊ शकतो, वाट होती होय, आम्ही केलेलं मागे. आता बघूया पुढे. आधी वाईट थांब, कुत्रे कोणते येतात, शिकारी. मित्रांनो, सगळे काटे आहे रे बघा. हे वाघेटी आणि त्याच्यासून आपल्या जाऊचा. पहिलं मी जातोय, विशाल म्हणता पुढे बघूया, पण पुढे वाट गावना अशक्य. त्यामुळे आम्ही आता हयच वाट बघतो. ये हय्ये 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 काढू होई वाट. काटे बिटे पडलेले असं ते बघा. इथून कसं तरी मी खाली येईल. विशाल पुढे गेलो होतो, बघूया येता काय. आता चप्पल हय ठेवतात आहे काढून. तर हे बघा, असे लोळगे असतात. आता हे छोटं हा, पण याच्यापेक्षा मोठे मोठे असतात. एका हय दोन मोठे भेटले तर जरा चांगला मांस असतात त्याच्या आतमध्ये मोठा. आता असे शोधूक आहे. ॲक्च्युली जर पाणी सुकलं असता तर भरपूर म्हणजे भरपूर भेटणार असते. आणि इथे या भाट पडतली पूर्ण. ही नदी एवढी सुकतली अर्धी, आणि त्याच्यात भरपूर भेटतात. तरी पण आता आपल्या लवकर जाऊचा घरी, त्यामुळे हय गावतं तितकेच शोधतलो. असे चिखलात वगैरे असतात ते.
3 भेटले. 3 म्हणजे बरेच होते. 3 उचलले, चांगले चांगले भेटले ते. हवे भरपूर होत. ते हवे तितके निवडून न्यायचे. हे आत्ता तर कायच नाही आणि थोड्या वेळानं भरपूर दिसतं ते. हे मोठे मोठे असतात. आता आपण आधी निवडूया थोडेसे. पुढे जाऊन या साईडला भरपूर काटे असतात. मित्रांनो हे बघा मी एवढे गोळा केलंय. आणि चांगले चांगले तेच घेतोय. हे बघ असे म्हारे पण असतात. हे बघ दिसले असे म्हारे पण दिसू शकतं शोधले तर. तोंड वर करून असतले. हे बघा बोले म्हारेचे व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवरती. हे म्हारे हे पण मोठे मोठे असतात. पण पलीकडे गेला नदीच्या तर याच्यापेक्षा मोठे भेटतात. ह्या साईडला क्वचित. हे बघ ही दुसरी पण आहे बघ. हे बघ ही बघ दुसरी, ही तिसरी. आपल्या 3 म्हारे पण गावले आणि 7-8 गावले तर मस्त आहे की याचा पण निस्त्या होईल. तर आधी धुवून घेत आहे हे म्हारे पण. बघा 3 म्हारे गावले मस्तपैकी. आणि विशाल पुढे गेलो. पुढच्या साईडला उतरतोय म्हणता. मी या साईडला उतरलोय. ती पिशवीत ठेवूया. ओ ये असत होय. पाणी सुकला नाही ना. पाणी सुकलं असताना तर भरपूर आहे त्या भाटीत गावणार असते. ही काय भाट पडतली रे पूर्ण गावतले. मला 3 म्हारे गावले त्याच्यातच. विशाली येतात बघा गावले 10 गावले म्हणता. पुढे गावतले भरपूर. पण आम्ही जरा लवकर येलो करून पाय ठेवू नको हा रुपन हा. किती या किती गेलं धोपारभर गेलंस. गेलंस चल मी पण येत आहे आता. पुढे शोधूया. तर मित्रांनो हे बघा हय असत. आता हय निवडूया. हे बघ 1 2 3 4 2 3 4. हे बघ अरे ये बघ खूप आहे बघ. आपण जागा दाखवतोय थंय असणारच. हा तू ये. हे बघायचं किती गावले. आता मी आधी ह्या करतोय. ते व्हिडिओ खूप मोठं होतं. आपल्याकडे रेसिपी पण दाखवची या. तर निवडून घेतोय एकदम दाखवते किती निवडलंय ते. हे बघा एकाच जाग्यावर किती आहेत. हे बघ हे बघ भरपूर अगदी 20-25 तरी आहेत. हे बघ किती आहेत. हे बघ पुढे हे ते बघ. मग अरे माझं ऐकत जा रे तर बरोबर होतं. ये खाली उतार. ते बघ पुढे बघ किती आहेत ते बघ. बॉस निवड चल पटापट. मित्रांनो हे बघा एवढे तर आपण भेटलेत. जर इथला पाणी सुकला असता सुकात थोड्या वेळ पण आम्ही आता निघतलो. इथला पाणी सुकला असताना ते ह्या सगळीकडे असे पसरलेले असणार असते. फक्त नुसते निवडून आणायचे. फक्त इथून तिथे जाईपर्यंत रुपण भरपूर हा चिखल भरपूर हा. साधारण ढोपारभराच्या वरती खाली जाऊ जाता. त्यामुळे रिक्स घेऊ नका कोणी. म्हणजे नवीन असत त्यांनी. आणि जे काही इथली माहिती आहे तो येऊ शकता. पण इथे भरपूर भेटतात. ते भरपूर म्हणजे भरपूर. याचं पाणी सुकलं असतं एवढं ना तर भरपूर. पलीकडे तर अनलिमिटेड. पलीकडे नदीच्या तिकडे म्हारे पण भरपूर भेटतात. आता आम्ही परतीचा प्रवास करूया. हां हे बघा किती आहेत. असे साठण असतं ते बघा एका एका जागेवर असे. आता आपली पिशी रवली लांब आणि मी लय पुढे. तर ते आता हातीतून घेऊन जात आहे दोन्ही पण. मित्रांनो आपल्याला एवढे भेटले आहेत तर मी आता धुवून घेत आहे. चला धुवून घेऊया नंतर बाकीचा पुढचा.
मित्रांनो हे बघा एवढे भेटले, आपल्याला म्हारे पण भेटलेत. हे आपण संध्याकाळपर्यंत ठेवायचे आणि संध्याकाळी त्याची चिली बनवायची. काय आर्यन बरोबर ना? आर्यन कुर्ल्याक गेलेलो. किती गावले? त्रिशूळ घेऊन चाललो. नदी जातास कुर्ल्याक? आर्यननी पण कुर्ल्याक चालले आहेत ह्या साईडला. चल जाऊया ना. ओके तर मित्रांनो आमका हे बघा एवढे लोळगे गावले, त्याच्यात म्हारे पण गावले शोधले. लोळगे शोधता म्हारे गावले. तर आपण ह्यात असेच ठेवायचे. त्याच्या आतमध्ये जो चिकट असतो ते बाहेर टाकतले. त्याच्यानंतर संध्याकाळी त्याची आपण रेसिपी बनवूया चिली. तर मित्रांनो आपण जे लोळगे आणलो हे बघा, ते आता मी फोडून घेतोय आणि त्याच्यातली माष्टा काढून घ्यायची. हे आता व्यवस्थित धुतलंय, फोडून बिडून त्याच्यातली माष्टा काढून घेतलंय एका भांड्यात. आणि नंतर बाकीची प्रोसिजर, कारण हिची आपल्याला चिली बनवची आहे. बऱ्याच दिवसांनी श्रेयस बरेच दिवस पाठी लावलं की लोळग्याची चिली बनवूया, तर मग ते बनवूया आज म्हटलं. चला तर आता फोडून घेत आहे सगळे. कसा फोडला बघूया. जोर हे खाली सिमेंट आहे हे बघा असं ना मारायचं. पूर्ण हे करून असं मासूट करायचं. मागचा ना तर नाही घ्यायचा, समजलं? एवढाच घ्यायचा अर्धा. त्याच्या पुढे आहे ना ही बघ अशी पापोदरी असतं, अशी ती काढून टाकायची. कडक असता हे भाग काढून टाकायचो आणि मग ते व्यवस्थित धुवायचे. असा मांस असतात, खाऊ खूप टेस्टी लागतात ते. तू खाल्लं ना एकदा? सगळे जाड असताना तवा जरा चांगलं असतं, कडक लागताना जशी म्हाराई लागताना ताकद बघायला लावचे लागतं. असं ये मासूट काढायचं. ओके बस बंद करायचं. मी फोडून घेते. नाही ते वरती गेले होते. मित्रांनो हे बघा आता जवळजवळ अर्धा तास होऊन गेलो. एवढेच सोलून झाले आहेत, अजून एवढे फोडूचे आहेत. फोडूचे काय नाही, फोडूचे काय एवढे झाले. बघा एवढी मस्त काढलो. तो एक माणूस इल्लो पै गेलो तो बघा त्या उभा गाडीच्या पाठी. तर तो काय कामाचा नाही, अजिबात काय ऐकणार नाही काम. तो बाबू ये मागे उभा होतो. आता सगळे फोडून घेत आहे आणि मगच दाखवत आहे. उलटे वर्षे फोडलेले होत. तर मित्रांनो आपले फोडून झाले आहेत. आता हे बघ, हे आता व्यवस्थित धुवून घ्यायचे मस्तपैकी. म्हणजे त्याच्यात आतमध्ये ते कपचे वगैरे काय राहता नाही, त्यात धुवून घेतात आहे. शेवटचं ते फोडून झाले. आता एक काम कर, दुसरा भांडा एक घेऊन ये एकदा करायचं. ते फोडून झाले. आता ह्या सगळ्या उचलून काहीतरी टाकायचा लांब, नाहीतर जवळपास ठेवला तर कपचे हे खूप धारदार असतात. बोरग्या बिरग्यांच्या पायाक लागू शकतात किंवा आमच्या पण पायाक लागू शकतात. तर त्यात आम्ही नेऊन काहीतरी टाकतलो. तर आता दुसरा भांडा घेऊन ये. बोला. तर मित्रांनो आता फोडून झाले आणि हे एक एक असं साफ करून घ्यायचं व्यवस्थित. नाही त्याच्यात कपचे वगैरे राहता नाही अजिबात.
हे बघा माझा ना असा मासूट असता एक एक साफ करून घ्यायचा, त्याच्यात कपची अजिबात रावता नाही. तर मी एक एक साफ करून घेतोय आणि नंतर बाकी पुढचा दाखवूया. ओके चल. बंद करू. बोला. तर मित्रांनो अशा प्रकारे धुवून घेतलंय मी आणि हे असे आता थोडा वेळ गळत ठेवायचे, कारण त्याच्यातलं पाणी सगळं निघान जाऊ खाया. नंतर जेव्हा फ्राय करतलो तेव्हा ते चरचरतले बरोबर. तर आता थोडा वेळ असाच ठेवूया आणि नंतर त्याची फ्राय करून घेऊया. ओके, म्हणजे ते आधी मॅरिनेट करून ठेवू पाहिजे आणि नंतर ते हे करायचं फ्राय वगैरे करायचे. आता एका सगळा लावून ठेवायचा मसाला बिसाला. चल. तर मित्रांनो आपले लोळगे धुवून झाले आणि थोडा वेळ आम्ही पाणी जाऊसाठी असे चाळणीत ठेवलेलं. तर आता त्याच्यात आम्ही पण त्याला हे लावून घेऊया ना, आला लसूण पेस्ट, मिरी पावडर, काळी मिरी पावडर आणि कॉर्नफ्लॉवर आणि अंडा आणि मीठ आणि चवीनुसार मीठ, या सगळं त्याला मिक्स करून एक 5-1 मिनिटं ठेवायचं. समजलं बरोबर ना? हां हां. तर परत नंतर पण थोडासा टाकायचा. आता ही मिरी पावडर ही 1 चमच म्हणजे ते म्हणजे थोडीशी वाटलेली आहे, जास्त अशी नाही आहे. 1 चमच बरंच वाटलेली आहे. हां तेवढी घाल लागतं कारण ते हे भरपूर होतं. पाट्यावर वाटलेली आहे. आला लसूण पाट्यावर वाटलं ना? पाट्यावर वाटलेली आहे. ही एकच चमच असा. 1 चमच आला लसूण पेस्ट, 1 चमच मिरी पावडर, 1 चमच मीठ घातलंस ना? हो. आणि अंडा यार. अंडा हे सगळं आणि लिंबू पिळ. लिंबू पिळायचा. बरं झालं तेवढंच. ओके बस. आणि 2-3 चमचे कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे तरी टाक. टाक भाजा कुरकुरीत होऊसाठी तर कॉर्नफ्लॉवर बस ना. आणि थोडं टाक, भरपूर आहेत ना, ती लागा पाहिजे ना त्यांना. बस. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा सगळ्यांचं. तरी त्याला पाणी सुटतात त्यावर. खास ह्याच्यासाठी ती लोळग्याची चिली बनवतो आम्ही. चल झाला. आता एक 5 मिनिटं असं ढापून ठेवायचं ना? ओके. आणि त्या पुढचं काय साहित्य लागतं तर आपण बघूया. त्याच्या पुढे आपल्याला लागतं आला लसूण आणि फरसबी, मिरची, भोपळा मिरची आणि कांद्याची पात आणि कांदो पण घालायचो आणि पण कांदो पण ते पाकळे करून कापून दाखवतोय. ओके. एवढं सगळं लागतं. तर आता पुढचं हे करून घेतो आम्ही. आणि ते आपल्या 3 सॉस लागतले. हे बघा, एक टोमॅटो केचप, हे सोया सॉस आणि शेजवान चटणी, हे पण त्याच्यासाठी लागतात. तर आता बाकीचा करूया ना. आता फ्राय करूया ना ते. ते फ्राय करून आधी कापतलंय. हां तर मग कापून घ्या आधी. तर मित्रांनो आम्ही आता हे सगळं कापून घेतलं. हे काय काय दाखव. आला लसूण, हे लसूण, आला, कांद्याचं खालचं भाग तो व्हाईट, ही कांद्याची पात, ही फरसबी, मिरची आणि भोपळा मिरची. हे कांद्याचे हे असे मोठे काढून घ्यायचे पाकळे. एक एक काढ मग बरोबर आहे. आता हे आता एवढा काढून घेतलं. आता पुढची प्रोसिजर फ्राय करूची. तर मित्रांनो आता तेल तापत ठेवलं ना, त्याचा फ्राय करून घ्यायचे ना.
आधी एक टाकून बघा पाणी ओढता का, कारण त्याला पाणी सुटला परत. लांब राहू जरा. नाही तू टाक. उडता काय खुले खुले ठेवा. ते नुसता जरा जपान गायता पाणी सुटताना रे का. अंगार ओढायचा फटफट पाणी असतं ना त्याचा. बघा जरा लांब उभा राहायचा टाकून, नाहीतर तेल अंगार उडवायची शक्यता असते. आणि ते उडावतं का हे बघा मित्रांनो, असे भाजून घ्यायचे. मस्त झाले का, कुरकुरीत झाले. झाडे कुरकुरीत होतात. ते भाजून घ्यायचे. नंतर मग बाकीची पुढची प्रोसिजर नंतर चिलीची प्रोसिजर. आता असे फ्राय करून घेऊया आधी. तर मित्रांनो आमचे आता फ्राय करून झाले ते शेवटचे ना. फ्राय करून झालेले आहेत. आता एकदम चिलीच आहे. सॉस बनवून घेऊया ना. आता पाणी घ्या ती पाणी. हां ते माहीत दाखवत आहे. टोमॅटो सॉस, टोमॅटो केचप, ते सोया सॉस आणि शेजवान चटणी आणि कॉर्नफ्लॉवर आणि लिंबू. तर आधी पाणी टाक थोडं. हां अजून थोडा घे. बस बस बस. हां बस लय झालं वाटतं. असून दे चल काय नाही. आता लिंबू पिळाली. हा मिश्रण तयार करून ठेवायचं आणि नंतर शेवटी घालायचं. म्हणजे भाजी वगैरे भाजलंच ना. बस बस. आता ते टोमॅटो सॉस टाक. 2-3 चमचे टाक. आता अंदाजे टाकायचे. आता काय नाही. चमचा घेतोस तर 2-3 चमचे टाक. टाक तरी जा. टाक. अजून टाक अजून टाक. 3 चमचे टाकले. 3 चमचे टोमॅटो केचप, शेजवान सॉस. फोडलं नाही ना तो. फोडू होय ना. आधी हे टाकूया. त्यानंतर आधी शेजवान सॉस टाक. माहिती चमचे टाक. 3-4 चमचे टाक. म्हणजे जितके टाक तिखट आपल्या खाव्यात टाक. टाक. बस बस. चमचा त्याच्यातच ठेव. परतच्या गावात इथं लाई नको टाकू. 1-1.5 चमचा टाक. टाक आधी एकदमच ठेवाय ना सगळं. 2 चमचे टाकूया. टाक. मग व्हायचं टाकू काय ढवळ बघूया. आणि हे सगळं मिश्रण करून घ्यायचा. आणि हे कॉर्नफ्लॉवर पण टाकून ठेवतं का मग टाकतं. टाकून ठेव. 2-3 चमचे टाक. व्यवस्थित ढवळा काय हा. आता गटले गटले राहता नाही. आणि एक टाक. ते पण नको. बस मग टाकू गावात. तसं जाड होऊ शकते. हे सगळं आता ढवळून घ्यायचं आणि मग हे भाजी जे ते शिजवायचे, फ्राय करायचे. तर मित्रांनो आता हे भाजून घेऊया. आधी आला लसूण ना.
कढईतलं तेल होती ह्याच्यातच हम्म. आज घेऊ. आलं लसूण टाकलं ना. त्याच्यानंतर हे फरसबी, मिरची पण टाकू पाहिजे. त्याच्यानंतर मिरची ना, त्याच्यानंतर कांदो भाजी टाकली आणि फरसबी. कांदा टाकू. कांदो टाकून घ्यायचा. भाजात त्याच्यात त्याच्यानंतर फरसबी आणि हे कांद्याची पात आहे ही सगळ्यात शेवटी. हा, भोपळा मिरची वाटा टाकलंच तरी चालत. भोपळा मिरची पण टाक. एकदाच फ्राय करून घे सगळा. गॅस बारीक ठेवायचा ना. फुला गॅस थोडा थोडा व्हायचोय. ती खयची मालवणी भाषा की तुमची कुडाळची कसालची भाषा व्हायचोय. थोडा थोडा कसालची भाषा. तर आपण ह्याचं मिश्रण केलं तर टाकून घ्यायचं, कारण भाजी मस्तपैकी भाजली आहे. थोडीशी कच्चीच राहावं पाहिजे. ओके, हे टाक आता. हळू आता फार फार व्हायचं. हे साधारण जाड आहे तिथं ना, की नंतर ते हे करायचं. आता हे साधारण जाड जाड होत दिला ना की मग हे मास्टर टाकायचे, म्हणजे जे आपण फ्राय करून घेतलं ना ते. शिजवूया आधी. थोडा टाकून घ्या. मग हे टाक, म्हणजे लोळग्याची मीठ टाक लवकर. कैरी ठेवतो तो बघ तो बघ पटकन टाका, नाही तर ते हे होताला जाड होताला. बस बस टाकलेला त्याच्यामध्ये थोडा टाकले. आता हे मस्त टाक. तर आपली फायनली चिली रेडी आहे. व्यवस्थित ढवळ, व्यवस्थित सगळं. फक्त टाकलं नाही. कोथिंबीर नाही टाकली तरी चालतं. एका थार होणार नाही हो बघा खाऊसाठी. नुसतं अभ्यास टाकून तो पुढे पुढे येता. माका आधी द्या. आता ते हे टाक, कांद्याचे हे वरचे असे शिंपड असे वरच्या वर अशा चारी बाजूना जास्त जातं रे ते. टाक टाक बघूया. नाही मुकून जवळ बघूया. त्याने ना वास चांगला येतात, त्याचा फ्लेवर चांगला येतो. चिल्ली रेडी झाली. खातलं हां कशी खातलं? हां खेनी खातलं, तोंडान खातलं. लांब उभं राहू तसं बरं होय. नाही तर मम्मीचा तोंड टळावला. ओके रेडी. तर मित्रांनो आपली लोळग्याची चिली एकदम रेडी झाली आहे बघा मस्तपैकी. नको नको नको. तर मित्रांनो आपली लोळग्याची चिली तयार झाली आहे. आणि आता विशाल त्याची टेस्ट बघता कशी झाली अरे. मास्टा बरोबर झाली, शिजली आहेत ना. एक नंबर. नक्की उगा सांगा नको नाही खरोखरच एक नंबर. तू खाऊन बघ गो. बाबू आमच्या विचारूया कशी झाली आहे, त्याच्यासाठीच पण. श्रेयस पण येतात एका विचारूया कशी झाली. तू खाऊन बघ गो. एक
एक खाऊन बघ. ज्याने बनवलं ते कधी खावा दे. तू तुका घे. बरी झाली. हा लवकर सांग माका कशी झाली ती. कशी झाली या? एकदम भारी झाला. समाधान. विघ्नेश तू खा बघूया. आता एकच घेऊन खा. हा बरी आली. माझ्या मेले तोंडात पाणी सुटता. खातोय. चला आता मी पण खातोय. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलो नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. होय ना रे? चिली खाऊ हां चिली खाऊ घ्या.